न्यायालयीन कुरघोड्या बंद करा, तेरणा कारखाना चालू करा, न्यायालयीन कुरघोड्या बंद करा, तेरणा कारखाना चालू करा, तेरणा कारखाना चालू झालाच पाहिजे, तेरणा कारखाना चालू झालाच पाहिजे। आम आदमी पार्टीचा विजय असो, आम आदमी पार्टीचा विजय असो। चला निघू आता। न्यायालयीन कुरघोड्या बंद करा, न्यायालयीन कुरघोड्या बंद करा, तेरणा कारखाना सुरू करा, न्यायालयीन कुरघोड्या बंद करा, तेरणा कारखाना सुरू करा, आम आदमी पार्टीचा विजय असो, आम आदमी पार्टीचा विजय असो। न्यायालयीन कुरघोड्या बंद करा, तेरणा कारखाना सुरू करा, न्यायालयीन कुरघोड्या बंद करा, तेरणा कारखाना सुरू करा। अजितांना त्यांनी करू नये। आजचं जे आंदोलन आहे ते आपल्याला जरी इथं रोखलं असलं उद्या त्याला आपल्याला मारायला जायचंय। महत्वाचा मुद्दा आहे की तेरणा कारखाना सुरू करा। या भूमिकेच्या पाठीमागं आपल्याला प्रशासनाने कुठल्याही कारवाई केल्या, कुठल्याही पद्धतीचा आदेश केला तर आपण जेलमध्ये जायला तयार आहेत, परंतु तेरणा कारखान्याच्या बाबतीमध्ये जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत आम आदमी पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता यासाठी लढा देत राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो। आणि तेरणा कारखाना सुरू करा आणि न्यायालयीन कुरघोड्या बंद करा या पद्धतीचा संदेश या माध्यमातून या लातूरमध्ये आपल्याला देशमुख साहेबाला देतो आणि या ठिकाणी सांगतो। जय हिंद, जय भारत। आम आदमी पार्टीचा विजय असो, आम आदमी पार्टीचा विजय असो। भावना समजून घेतल्या। हो आम्हाला तेवढे तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना हा 35,000 शेतकरी सभासदाच्या घामाच्या कष्टाच्या पैशातून उभा केला। गेल्या 12 वर्षापासून तो कारखाना बंद अवस्थेत होता। हा तेरणा कारखाना कधी सुरू होणार नाही या पद्धतीचं वातावरण परिसरामध्ये त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं आणि हा कारखाना कुणातरी राजकीय पुढाऱ्याच्या एकाच्या घशात घालायचा अशा पद्धतीचा डाव होता। ज्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या लक्षात आल्या त्यावेळेस सर्वसामान्य शेतकरी पुत्र, कर्मचारी, व्यापारी वर्ग करोनाच्या काळामध्ये, संकट काळामध्ये रस्त्यावर उतरला आणि रस्त्यावर उतरून जिल्हा मध्यवर्ती बँकेला निविदा काढा अशा पद्धतीची मागणी केली। ज्या आंदोलनाचा फायदा निविदा त्या ठिकाणी निघाला। निविदा निघाल्यानंतर त्या निविदाच्या दिवशी आम्ही चौथ्या कॉलला आम्ही ज्यावेळेस एकूण 6 कॉल झाले, चौथ्या कॉलला आम्ही अमित भैया देशमुखांकडे आलो आणि त्यांना विनंती केली की आपण तो कारखाना चालू करण्यासाठी आपण निविदा त्या ठिकाणी भरावी। त्या 5व्या कॉललाही आले नाहीत। 6व्या कॉलला त्या ठिकाणी अमित भैया देशमुख यांचं टेंडर हे 20 मिनिट लेट आलं। त्यांनी न्यायालयामध्ये त्याच्या बाबतीमध्ये DRT कोर्टामध्ये अपील केलं, त्या न्यायालयाने निकाल हा त्यांच्या विरोधामध्ये दिला। आज पुन्हा त्या निकालाच्या विरोधामध्ये त्यांनी अपील दाखल केलेलं आहे, त्याचं प्रकरणाची तारीख उद्या। आमचा हेतू एकच आहे की ही न्यायालयीन कुरघोड्या जी सध्या चालू आहे ती गेल्या 1 वर्षापासून चालू आहे। जो कारखाना गेल्या वर्षी सुरू झाला असता तो आज सुरू होत नाही। खेदाची बाब अशी आहे की सावंत साहेब आणि देशमुख साहेब यांच्या ह्या न्यायालयीन लढ्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी हा भरडला जातोय। त्या ठिकाणी 35,000 शेतकरी सभासद हे ऊस लागवडीपासून त्या ठिकाणी वंचित होत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की 350-400 कोटीच्या आसपास त्या ठिकाणी कर्ज आहे। 400 कोटीचं व्याज जर आपण काढलं तर तेरणेचं आज उत्पन्न जे मिळणार होतं ती बुडतंय आणि शेतकऱ्याच्या ऊसाचा प्रश्न निर्माण झाला आहे। त्याला गाळपासाठी 20-20 हजार एकर द्यावं लागते, ही परिस्थिती आहे। आज आम्ही त्या बाबतीमध्ये या 2 कुटुंबियांमधला असलेला वाद हा त्यांच्या घरासमोर आंदोलन करूनच मिटवावा, कारण ह्याच्यापूर्वी आम्ही अनेक आंदोलनं केली परंतु त्यांना कुठलाही फरक पडला नाही। त्याच्यामुळे बाबळगावच्या घडीवरती आम्ही आंदोलन करण्यासाठी आणि उद्याच्याला आम्ही सावंत साहेबाच्या राहत्या घरी त्या ठिकाणी जायचा आम्ही निर्णय घेतला होता। त्या पद्धतीचं आमचं आंदोलन होतं, पण हे आंदोलन चिरडून काढण्याचं काम देशमुख कुटुंबियांनी आज या ठिकाणी केलेलं आहे। आम्हाला बाबळगावपासून पोलीस प्रशासनावरती प्रेशर आणून या ठिकाणी अडवलेलं आहे, परंतु आमची विनंती आहे की तेरणा कारखान्याच्या बाबतीमध्ये जोपर्यंत त्यांनी आश्वासित माणूस त्यांचा कोणी इथं येऊन आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही, कारण तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा सर्वसामान्य कर्मचारी असेल, सभासद असेल, हा प्रश्न जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत ते मार्गी लागणार नाहीत। लाखो लोकांचा पोशिंदा माझा कारखान्याचा प्रश्न न्यायालयात अडकून जर उद्या भविष्यात हा कारखाना भंगारात निघणार आहे, जो 15 वर्षापासून डिव्हॅल्युएशनमध्ये जातोय, हे शेतकऱ्याचं आणि सभासदाचं नुकसान आहे। हे देशमुख कुटुंबियांनी समजून घ्यावं, सावंत कुटुंबियांनी समजून घ्यावं, एवढी विनंती करण्यासाठी साध्या आम्ही ठिय्या आंदोलन साध्या कुठल्याही पद्धतीच्या घोषणा न देता आम्ही थांबायचं ठरलं होतं।
परंतु आमचं आंदोलन चिरडायचं देशमुख कुटुंबियाचं काही कारण नव्हतं. आम्ही शांततेमध्ये त्यांच्या घडीसमोर येणार होतो आणि आताही जर ते इथं आमच्यासोबत जर आले नाहीत तर आम्ही ह्या पोलीस स्टेशनमध्ये अटक होऊ, आम्हाला जेलात घालू द्या, परंतु आम्ही हा जो लढा आहे तो न्यायालयीन लढा ह्यांनी बंद करावा आणि तेरणा कारखानाचा मार्ग चालू होण्याच्या दृष्टीने सुकर करावा, ह्या पद्धतीची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी लातूरमध्ये आलेलो. आम्ही जिल्हाधिकारी विविध प्रकारचे धरणे आंदोलन रस्त्यावरती उठून केले, पण देशमुख कुटुंबियाला काय फरक पडणार, सावंत कुटुंबियाला काय फरक पडणार. वरची अपीलच दाखल करायले. आता हा 2 संस्थेतला वाद आहे, हा प्रशासनाचा वाद नाही आहे. त्यामुळे आम्ही कलेक्टर पुढे जाणं किंवा त्यांचा काय अडचणच नाही, प्रशासनाची आम्हाला कुठलीच अडचण नाही. वाद हा 2 संस्थेतला आहे, 21 शुगर आणि भरनाथ शुगरचा. आज त्यांचे जी करते करविते आहेत त्यांच्या दारात बसलं तर त्यांना तर कळलं ना 35,000 शेतकरी सभासदाचं दुखणं काय आहे ते. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या दारासमोर बसतो. इथून पुढं जर त्यांनी ह्या न्यायालयीन लढा नाही संपवला, 35,000 शेतकरी सभासदाच्या स्वाक्षऱ्या घेऊन न्यायालयीन आणि मुख्यमंत्र्याकडे जाणार हे आम्ही ठरवलेलं आहे. कुटुंबीय आणि देशमुख कुटुंबीयच आता त्याच्यामध्ये अपिलामध्ये गेलं ना 2 वेळेस, आणि हा दोघाचा लढा आहे, सावंत आणि देशमुख कुटुंबियाचा न्यायालयामध्ये. हा वाद जो आहे तो दोघाचा आहे, आम्हाला कुणाची देणं घेणं. आम्ही देशमुख कुटुंबियाला गेलतो कारखाना घ्या म्हणून, त्यावेळेस त्याने आले नाही, 4थ्या कॉलला गेलतो. परिस्थिती अशी आहे की 20 मिनिटांना टेंडर लेट भरायचं आणि पुन्हा न्यायालयात भांडत बसून 1 वर्ष वाया घालवायचं. साहेब आमच्यावर 400 कोटीचं कर्ज आहे, आमचा सभासदाचा मालकीचा कारखाना आहे. 25 वर्ष भाडे तत्वानं जरी दिला असला तरी 25 वर्षानं जर तो सभासदाच्या मालकीचा कारखाना आहे. जमिनी फुकट दिल्यात आमच्या परिसरातील लोकांनी. आज वाळवंट झालंय त्या कारखान्याचं, उसाचा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे ह्या दोघांच्या न्यायालयीन लढा हा आम्ही दोघापुढंच करणार. आज आम्हाला ह्यांनी जरी प्रशासनाच्या माध्यमातून अडवलं असलं तरी आम्ही ही न्यायिक लढाई सोडणार नाही, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. शुगरचे व्हाईस चेअरमन या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी आले होते आणि त्यांच्या आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना हा सुरू व्हावा ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली आणि न्यायालयामध्ये कुठल्याही पद्धतीमध्ये अडकाव न करता हा कारखाना लवकरात लवकर कसा सुरू करता येईल या दृष्टीने आम्ही निश्चितच शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहू अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. आणि आमच्या भावना जे आहेत, शेतकरीच्या जो कारखाना वर्षापासून टेंडर निघूनही बंद आहे, तर त्या बाबतीमध्ये निश्चितचपणे आम्ही पॉझिटिव्ह निर्णय घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं असल्यामुळं आजचं हे आंदोलन यशस्वीरित्या हा तेरणा कारखाना लवकरच सुरू होईल अशा आशेवरती आज आम्ही इथे संपतो. या तानाजीराव सावंत साहेबाकडे आम्ही जाणार आहेत, त्यांच्या मूळ गावी, आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडनंही आम्ही त्या पद्धतीची मागणी आम्ही करणार आहे की न्यायालयीन इथून पुढं कुठल्याही पद्धतीमध्ये अपिलामध्ये जाऊन आपला जो तेरणा कारखान्याचा प्रश्न आहे तो प्रलंबित न ठेवता तो पडदेशी उद्याचा निर्णय झाल्यानंतर तत्काळमध्ये त्याच्या बाबतीमध्ये कारखाना सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेणं त्यांच्यासाठीही योग्य राहील अशा पद्धतीची मागणी उद्या आम्ही करणार आहे. आणि त्याच पद्धतीची मागणी आम्ही देशमुख कुटुंबियाला केली आहे आणि त्यांनी ती स्वीकारली. मान्य केली तर आम आदमी पार्टीची जी आमची धोरण अवलंबलेलं आहे की इथून पुढे शेतकरी सभासदामध्ये स्वाक्षरी मोहीम राबवणार. उच्च न्यायालयामध्ये आम्ही यांच्या विरोधामध्ये 1 वर्षामध्ये जी काय नुकसान झालेलं आहे कारखान्याचं त्याच्या सहित नुकसान भरपाई त्यांच्या विरोधामध्ये मागून मुख्यमंत्र्यांनाही आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. याच्यामध्ये मध्यस्थी करून हा कारखाना सुरू होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा.